लॉकडाऊनच्या परिस्थितीत अचलपूरचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी दिल्या प्रतिक्रिया। कोरोना आजारावर अंकुश लावण्यासाठी सुरू असलेल्या लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर अचलपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्याशी आमच्या एससीएनच्या प्रतिनिधींनी खास चर्चा केली। मी ठाणेदार सेवानंद वानखडे अचलपूर सर्व अचलपूरवासियांना हे जाहीर आवाहन करतो। यापूर्वी पण वारंवार प्रशासनाने दिलेल्या आदेश निर्देशांचे पालन जनतेने तंतोतंत करावे, गर्दी करू नये आणि विनाकारण घराच्या बाहेर काम पडल्याशिवाय निघू नये। अत्यावश्यक सेवा सुरूच राहतील आणि आपल्या एका कॉलवर संपूर्ण प्रशासन तुरंत तात्काळ धावून येणार आहे। अदृश्य व्यक्तीसोबत या विषाणूसोबत या संपूर्ण समाजाचं प्रशासनाचं युद्ध सुरू आहे। अचलपूर शहराची गजबजलेली लोकसंख्या, त्यामुळे जर अशा विषाणूचा संसर्ग झाला तर समाजामध्ये पसरण्यास फार वेळ लागणार नाही। त्यामुळे याची प्रतिबंधक उपाययोजना आपण खूप समजदारीने आणि गांभीर्याने घेणं गरजेचं आहे। 2-5% लोक आजही समाजात या संसर्गाबद्दल प्रशासनाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत नाही। अशांवर कडक कारवाई आम्ही करणार आहोत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत। काल आम्ही 2 तरुणांवर विनाकारण कर्फ्यूमध्ये फिरत असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल केला कलम 188 IPC अन्वये, आणि जो कोणी असं मान्य जिल्हाधिकारी साहेबांचं आदेशाचं उल्लंघन करेल त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, विविध कलमान्वये कारवाई करू। जनतेला पुन्हा आवाहन करतो की आरोग्याची काळजी खरंच असेल, आपण स्वतःवर प्रेम करत असू, आपण आपल्या कुटुंबियांवर प्रेम करत असू, आपल्या समाजावर प्रेम करत असू, आपल्या अचलपूर गावावर प्रेम करत असू, आपल्या देशावर प्रेम करत असू, तर आपण दिलेल्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करणं खूप गरजेचं आहे। खरोखरच ही छुआछूतची बिमारी म्हणतो की नाही, ही अत्यंत खरोखरच छुआछूतची बिमारी आहे। होम क्वारंटाईन पण गोष्टी आपण समजणं गरजेचं आहे की होम क्वारंटाईन म्हणजे त्या व्यक्तीने सुद्धा घरातल्या इतर व्यक्तींसोबत संपर्क टाळायचा आहे। तोच सोफा वापरतो, तोच पलंग वापरतो, तोच बेड वापरतो, तर ह्या गोष्टी टाळणे गरजेचं आहे। त्यांनी घरामध्ये सुद्धा स्वतःला आयसोलेटेड करणे गरजेचं आहे। त्याच्या सर्व वस्तूसुद्धा वेगळ्या आणि सॅनिटायझेशन प्रॉपरली करणे गरजेचं आहे आणि ते करावं। सज्ञान लोकांना, सुजाण लोकांना सर्व कळकळीची नम्र विनंती आहे की या सर्व आदेशांचं, सूचनांचं ही प्रतिबंधक उपाययोजना आहे। याच्यावर काही उपाययोजना नाही, वॅक्सिन नाही, इलाज नाही, म्हणून ही व्हायच्या आधीच आम्हाला थांबवणं गरजेचं आहे आणि हे सर्व मिळून प्रशासन आणि जनता मिळून आम्ही थांबवायला पाहिजे असं मी आवाहन करतो। धन्यवाद।